Sure. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोरोना काळात शाळा बंद असतानाही पालकांकडून अव्वाच्या सव्वा फी वसूल करण्यात आली, पण राज्य सरकारनं शिक्षण सम्राटांना याबद्दल दणका देत 15% फी कपातीचा निर्णय घेतला, पण मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्या निर्णयावरून खडाजंगी झाल्याची माहिती समोर आली आहे. या निर्णयाबद्दल आदेश निघणं आवश्यक होतं, पण राज्यातील शाळांची फी 15% कमी करण्यासंदर्भात निर्णय झाला असला तरी अजून नोटिफिकेशन निघू शकलं नाही आहे. हा निर्णय घेऊ नये यासाठी मंत्रिमंडळात खडाजंगी झाल्याची बाब समोर येते आहे. यासाठी शिक्षण सम्राट असलेल्या काही नेत्यांनी मंत्र्यांनी विरोध केल्याचं सुद्धा कळत आहे. 15% फी कपात करू नये अशी मागणी काही मंत्र्यांनी केली. शाळांच्या शुल्क कपातीच्या अध्यादेशाला विरोध करण्यात आला कॅबिनेट मंत्र्यांकडून, आणि त्यामुळे महाराष्ट्रात शिक्षण सम्राट हे राजकीय नेते आहेत. त्यामुळे कोरोना काळातल्या कोविडमधील लोकांशी खालवलेली आर्थिक स्थिती पाहता लोकप्रतिनिधी स्वतःहून शुल्क कपात करणं अपेक्षित होतं, मात्र इथं विपरीत घडतंय. सरकारच्या निर्णयांना सरकारमधलेच मंत्री विरोध करतायत आणि सर्वसामान्य पालकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सुद्धा एखादा निर्णय घेतला जातो, पण तो निर्णय मात्र शिक्षण सम्राटांच्या दबावाखाली येऊन फिरवला जातो का, त्याच्याबद्दलची अंमलबजावणी होत नाही का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय. त्यामुळे राज्यातल्या सरकारमध्ये शिक्षण सम्राटांचा किती दबदबा आहे हे सुद्धा महाराष्ट्राच्या समोर येत आहे का, हाही प्रश्न आज सर्वसामान्य पालकांच्या मनात आहे. या वेळेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणकोण मंत्र्यांनी अध्यादेश काढायला विरोध केला हे मुख्यमंत्र्यांनी जनतेला सांगावं, नाहीतर कुठल्या मंत्र्याच्या किती शिक्षण संस्था आहेत याचा लेखाजोखा आम्ही जनतेला जाहीर करू. आणि मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं हित पायी तुडून वीज माफीसारखंच विद्यार्थ्यांची फी माफीची सुद्धा बट्ट्याबोळ केलाय, याच्या विरोधामधला आमचा लढा आणि आंदोलन हे याही काळात चालू राहील. राज्यातल्या पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बाब, खरं तर राज्य सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतलेला होता की यावर्षी सुप्रीम कोर्टानं जे आदेश दिले त्या आदेशांच्या अनुषंगानं 15% फी कपात कोरोनाच्या संकट काळात देण्यात यावी, तसे आदेश काढण्याचा निर्णयसुद्धा झाला, पण त्याचं नोटिफिकेशन मिळू शकलं नाही. का? तर झारीतले शुक्राचार्य त्यांनी हे नोटिफिकेशन निघू दिलं नाही असा आरोप सध्या केला जातो आहे. आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्या सोबत आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आहेत. स्वाती, ज्या दिवशी हा निर्णय घेतला त्या दिवशी राज्यभरातल्या पालकांनी खरं तर राज्य सरकारचं कौतुक केलं, राज्याच्या शिक्षण मंत्र्याचं कौतुक केलं, पण असं नेमकं काय झालं की हे कौतुकसुद्धा जुगारून देत आज हा निर्णय पुन्हा एकदा बदलण्याचा प्रयत्न डाव सुरू आहे? कोण आहेत हे झारीतले शुक्राचार्य ज्यांनी हे सगळं अडवून धरलंय? विलास, आपण जर बघितलं की इथे आशीर्वाद आणि शुभेच्छांपेक्षा महत्वाची गोष्ट ती कोणती असेल तर ती आहे अर्थकारण. आणि दुर्दैवानं महाराष्ट्राच्या ज्या शिक्षण संस्था आहेत महाराष्ट्र राज्यात, या सगळ्या राजकीय नेत्यांच्या, म्हणजे मोठमोठ्या शिक्षण संस्था आपण जर बघितल्या, त्यामुळे एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर तो त्या नेत्याला किंवा त्या राजकीय नेत्याला प्लीज करून त्याला योग्य वाटेल तर तो निर्णय घेतला जातो असं आता तरी स्पष्ट झालेलं आहे. कारण त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जर 15% फी कपातीचा निर्णय झाला असता तर लाखो पालकांना एक मोठा दिलासा मिळाला असता. कारण आपण पाहिलंय की अनेक प्रायव्हेट शाळा, ज्या खाजगी शाळा आहेत, त्या खाजगी शाळांनी कसं धोरण अवलंबलेलं आहे, म्हणजे ज्यांच्या फी 2-2 लाख रुपये, ज्याच्यामध्ये लायब्ररी फी आहे, कॅन्टीन फी आहे, बस फी आहे, या फी कोणत्याच प्रकारे त्यांनी कमी केल्या नाही, इवन दो याचा कोणत्याही प्रकारे वापर झाला नाही. या निर्णयाकडे जनता डोळे लावून बसली होती की जर अध्यादेश निघाला तर मात्र सरसकट ही 15% का होईना पण माफी मिळू शकते. 15% हा तसा छोटा वाटत असला तरी कोणत्याही पालकाला फार मोठा, ज्याची 2-2 मुलं किंवा अगदी 1 मुल आहे, कारण कोरोनाच्या काळामध्ये आर्थिक गणित प्रत्येकाचं बिघडलेलं आहे, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, तर कोणाला सॅलरी कट मिळते, आणि अशा परिस्थितीमध्ये हा निर्णय महत्वाचा होता. पण आपण विलास जर बघितला, म्हणजे जर आपण ग्राफिकच्या माध्यमातून दाखवू शकू काही वेळामध्ये किंवा आता आपण जर दाखवतोय महाराष्ट्रातल्या सत्ते असलेल्या 3 पक्ष, काँग्रेस, एनसीपी, या 2 पक्षांना
किती शैक्षणिक संस्था आहेत, त्यांचं किती प्राबल्य आहे. हो म्हणजे अगदी पवार कुटुंबियांमधले तिघही असो, दशरथ पवार, सुप्रिया सुळे, अजित पवार यांच्या इतक्या साऱ्या शिक्षण संस्था आहेत. बाळासाहेब थोरात म्हणजे प्रत्यक्षात जरी त्यांचं कोणत्याही प्रकारे त्या त्या संस्थेवरती नसले तरी पूर्णपणे कंट्रोल हा अनेक राजकीय नेत्यांचा. बाळासाहेब थोरातांच्या आपण चार चार बघितल्या, मग त्याच्यामध्ये इंटरनॅशनल स्कूल पण आहे जे त्यांच्या मुलीच्या नावावर आहे, विश्वजीत त्याचबरोबर कदम आहेत. विश्वजीत कदम आहेत, जयंत पाटील आहेत, अगदी राज्याचे आरोग्य मंत्री, त्यांची मत्स्योदरी एज्युकेशन संस्था आहे, अमित देशमुख आहेत ज्यांची गोल्डन क्रेस्ट आहे, तटकरे कुटुंबियांचं आहे. म्हणजे असा कोणता मिनिस्टर आता असं आपण म्हणता येणार नाही किंवा कोणते राज्यमंत्री नाहीत की ज्यांच्या शिक्षण संस्था नाहीयेत. आपण या जर यादीमधनं जर बघितलं तर पूर्णपणे लक्षात येते खरंय. की राज्य सरकारनं कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर अशा प्रकारे त्या त्या म्हणजे इतक्या सगळ्या मंत्र्यांच्या नाराजी होणार नाही ते बघून निर्णय घ्यायचा का? मग राज्यातल्या लाखो लोकांचं काय? बरं, खर तर विलास इथे प्रश्न हा पडतो हाँ की आपापल्या मतदारसंघातील लोकांची स्थिती पाहता या शिक्षण संस्था असलेल्या नेत्यांनीच खर तर निर्णय घ्यायला पाहिजे होता. फिका खरं पाटील आहे, पण सध्या सत्तेतच जर शिक्षण सम्राट बसलेले असतील तर ते आपल्या विरोधात निर्णय कसा घेतील हा सुद्धा सवाल आहे. आणि पुन्हा एकदा या शिक्षण सम्राटांनी सर्वसामान्यांना आपली शक्ती काय आहे, सत्तेची ताकद काय असते हे सर्वसामान्यांना दाखवून दिलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबत या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत.